Good morning, friends. This is the second part of the growth ring animal rings. Yesterday we see the growth rings, and today we study the anatomy of the primary structure of monocot root. देन सगळ्यात पहिले आपल्याला पाहायचं आहे की अनाटॉमी म्हणजे काय, त्याच्यामधलं रूट स्टेम ग्ल्यूज याच्यामध्ये आपण कशाचा स्टडी करतो आणि व्हॉट इज द इम्पॉर्टन्स ऑफ द अनाटॉमिकल स्ट्रक्चर ऑफ द specific root or the plant. So first is anatomy, the branch of the science concerned with the bodily structure of the humans, animals and the other living organism, especially as a revealed by dissection and the separation of the plant. म्हणजे जर आपण पाहिलं की कुठल्याही प्लांटचं आपल्याला इंटरनली स्ट्रक्चर पाहायचं आहे, तर दॅट होल स्टडी आर फाउंड इन द अनाटॉमी. इट इज अ ब्रांच ऑफ द सायन्स विथ द स्ट्रक्चर ऑफ द ह्युमन ॲनिमल. कशामधली अनाटॉमी जर पाहायची असली पण लिव्हिंग ऑर्गॅनिझमची, त्याच्यामध्ये आपल्याला स्टडी सेपरेशन ऑफ द पार्ट्स दॅट हॅव गिवन इन द अनाटॉमिकल स्ट्रक्चर. देन सेकंड, व्हॉट इज मीन बाय द रूट. रूट इज द ground structure ground structure of the plant, and it is underground typically underground, covering water and nourishment of the plant to the rest of the plant via numerous branches and the fiber. Then monocotyledon. मोनोकॉटिलेडन प्लांट्स म्हणजे काय आणि डायकॉट प्लांट्स म्हणजे काय. कॉमनली रेफर्ड ॲज अ मोनोकॉट आर फ्लावरिंग पार्ट्स अँड द सीड्स विच टिपिकली कंटेन ओनली वन एम्ब्रॉनिक लीफ ऑर द कॉटिलेडॉन. जर आपल्याला गहू आणि चना या दोन याच्यामधला जर फरक पाहिला तर त्याच्यामध्ये मोनोकॉट प्लांट कोणतं आणि डायकॉट प्लांट कोणतं. तर ज्याच्यामध्ये एकच कॉटिलेडॉन आहे दॅट इज कॉल्ड अ वीट अँड दॅट इज कॉल्ड मोनोकॉट प्लांट. म्हणजे एका शेंगामध्ये त्याचे दोन दाणे होत नाही. दुसरा डायकॉट प्लांटचा याच्याच वेगळं की इट इज मोस्ट कॉमन गार्डन प्लांट, श्रब अँड ट्रीज. तसं हरभरा हा जो एक आहे त्याच्यामध्ये आपण जर फोडला त्याला तर त्याचे दोन पार्ट्स असतात, हॅव्हिंग अ टू cotyledon. So that type of flowering plants or the seed is called a dicot plants. So next is the primary structure of the monocot root. The anatomy of monocot root is similar to the dicot root. दोन्ही याची anatomy आपल्याला सारखीच पाहायला मिळते, पण एकच सगळे पार्ट पण सारखे आहे. इपिडर्मिस आहे, इपिब्लेमा आहे, कॉर्टेक्स आहे, एंडोडर्मिस आहे, पेरिसायकल आहे, मस्क्युलर बंडल आहे, पीथ आहे. फक्त पीथ ही वेल डेव्हलप राहते मोनोकॉट रूटमध्ये, तेवढी पीथ वेल डेव्हलप आपल्याला डायकॉट प्लांटमध्ये मिळत नाही. मोनोकॉट हॅव अंडरगो द नो एटी सेकंडरी ग्रोथ, आणि डायकॉट प्लांटमध्ये आपल्याला सेकंडरी ग्रोथ मिळते. हे मेजर इम्पॉर्टन्स कॅरेक्टर आणि डिफरन्स आहे मोनोकॉट आणि डायकॉट प्लांटचा. सेकंडरी ग्रोथ तुम्हाला डायकॉटमध्ये मिळते, मोनोकॉट प्लांटमध्ये मिळत नाही. सो पहिला आपण पाहायचं आहे आपल्याला स्ट्रक्चर टीएस रूट ऑफ द monocot plants. It is the outermost layer of the root, made up of a single layer of thin walled cell. That is the parenchymatous cell. Stomata is totally absent in the monocot root. Then root hairs help to the absorption of the water and the mineral from the soil. टॉपला तुम्हाला जे ग्रीन कलरच्या सेल दिसतात दॅट इज द रूट हेअर, अँड बिफोर दॅट द epiblema or the epidermis. It is a single layer, no stomata and a cuticle are absent in the monocot root. Then cortex, it is a multi-layer large zone. तुम्हाला येलो कलरच्या ज्या सेल दिसत आहे दॅट इज द कॉर्टेक्स सेल, अँड इट इज अ हॅव्हिंग मल्टी लेअर, म्हणजे खूप साऱ्या 5-6 लेअर तुम्हाला दिसत आहे, दॅट इज द कॉर्टेक्स. देन पॅरेनकायमॅटस सेल कंपोज ऑफ द पॅरेनकायमॅटस सेल विथ द इंटरसेल्युलर स्पेस. तुम्हाला छिद्र दिसतात बारीक बारीक, याच्यामधला स्पेस दिसत आहे दॅट इज द इंटरसेल्युलर स्पेस फाउंड इन द पॅरेनकायमॅटस सेल. इट स्टोर वॉटर अँड द फूड मटेरियल. देन नेक्स्ट आहे याची एंडोडर्मिस. it is found after the cortex. It is the innermost layer of the cortex with the characteristic Casparian strip passes cell. म्हणजे आणि त्या शेप मधला त्या एंडोडर्मिसच्या सेलचा फरक पण तुम्हाला दिसेल की कॉर्टेक्सच्या सेल ह्या थोड्याशा राऊंडअप दिसत आहेत, पण एंडोडर्मिसच्या सेल थोड्याशा चपट्या दिसत आहेत, बॅरल शेप दिसत आहेत. देन पेरिसायकल, इट इज अ सिंगल लेअर थिन वॉल सेल. द लॅटरल रूट्स ओरिजिनेट्स फ्रॉम दिस लेअर. दुसरं की पेरिसायकलची एक सिंगल लेअर आहे, म्हणजे तो एक सर्कल दिसतोय, सर्कलच्या वरची जी लेअर आहे दॅट इज कॉल्ड सिंगल लेअर पेरिसायकल फाउंड इन द आफ्टर एंडोडर्मिस. देन नेक्स्ट इम्पॉर्टंट पार्ट इज द व्हॉस्क्युलर
bundle is consist of many patches of xylem and the phloem and arranged radially. तुम्ही पहा याच्यामध्ये या ज्या सेल दिसतात अशा 5 याच्या एक मोठी सेल आहे, त्याच्यानंतर दुसरी, तिसरी, चौथी, पण सगळ्यात पहिली जी सेल आहे त्याचा सेल मोठा आहे. दॅट इज द it is a polyarch or the exact type of xylem and is found in the monocot roots, monocot plants. देन एक्झाज अँड पॉलियाज का म्हटलं की ह्या ज्या अरेंज केलेल्या आहे याच्या किती सेल्स आहेत, त्या 5 सेल्स आहे. पण सगळ्या याच्यामध्ये मोठा, लहान आणि अजून त्याच्यापेक्षा लहान, दॅट इज कॉल्ड प्रोटोझायलम सगळ्यात छोटा, आणि मेटाझायलम म्हणजे सगळ्यात मोठी सेल जी आहे. रेड कलरच्या सेल तुम्हाला ज्या दिसत आहे दॅट इज द झायलम सेल अँड इट इज एक्झास्ट अँड पॉलिआर्च कंडिशन फाउंड इन द मोनोकॉट रूट. Then pit, it is found at the center. It is made up of the parenchymatous cell with intercellular space. It contains abundant amount of the starch grain. Then it store food material. Then next is the primary structure of the dicot root. Dicot root मधला आपल्याला जे आपण मोनोकॉट मध्ये पार्ट्स पाहिले, इपिब्लेमा, एपिडर्मिस, कॉर्टेक्स, एंडोडर्मिस, पेरिसायकल, व्हॉस्क्युलर स्टॅम अँड पीथ. All these parts are found in dicot root. But in dicot root or dicot plant, secondary growth also found. That is it is absent in the monocot root. Then its internal structure. So these TS show the internal structure of the dicot root. The outermost layer is made up of the single layer of the parenchymatous cell विदाउट इंटरसेल्युलर स्पेस. जर आपण पाहिलं तर याच्यामध्ये इंटरसेल्युलर स्पेस ही नाही आहे. पिंक कलरच्या ज्या सेल दिसतात दॅट इज द रूट हेअर आर ऑल्सो इट इज द युनिसेल्युलर और अ सिंगल लेयर सेल. देन आफ्टर दॅट इज फाउंड एपिडर्मिस और द एपिब्लेमा. The next cell called as a cortex, it is consists of the loosely arranged parenchymatous cell. This cell may store food reserve. ठीक है. Then endodermis, it is made up of a single layered cell and it is the barrel shape. तुम्हाला याच्यातला फरक दिसत आहे की चपटा जो आकार दिसत आहे दॅट इज कॉल्ड एंडोडर्मिस सेल and it is a parenchymatous radially and inner tangential wall of the endodermal cell are thick with the samarian. These thickening are known as the Casparian strip. It is found Casparian strips are found in the endodermis of the cell and it is made up of a single layer barrel shaped parenchymatous cell. The next is the pericycle. It is generally single layered. ही जी तुम्हाला पेरिसायकल दिसते आहे एकाच लेयरची आहे. इट युनिसेल्युलर. It is a parenchymatous cell found inner to the endodermis. Lateral roots originates from the pericycle and it is having one single layer and found in inner to the endodermis. एंडोडर्मिसच्या नंतर जी सेल तुम्हाला पाहायला मिळते दॅट इज कॉल्ड द पेरिसायकल. देन important part is the vascular system of the dicot plant. Vascular system are in the radial arrangement. This tissue by which xylem and phloem are separated is called the conjunctive tissue. का कंजेक्टिव्ह टिश्यू याला म्हटलं आहे कारण झायलम शोज एक्झॅक्ट अँड टेट्राट कंडिशन. पहा याच्यामधल्या सेक्शन हे आहे तुम्हाला झायलम आणि कशाची झायलमची जी कंडिशन दिसते मेटाझायलम आणि दुसरा कोणता प्रोटोझायलम. सगळ्यात वरची जी मोठी सेल दिसते आहे व्हाईट कलरची म्हणजे षटकोन आकाराची जी सेल दिसते दॅट इज द झायलम सेल बट इट इज शोज एक्झॅक्ट अँड द टेट्राज कंडिशन. म्हणजे 3 याचे बनलेलं कंडिशन आहे दॅट इज कॉल्ड अ टेट्राज कंडिशन अँड इट इज फाउंड called as a tetrad condition of the xylem and is found in the dicot plant and having the polygonal shape. म्हणजे हा षटकोन आकार जो दिसतोय त्याला म्हणतात पॉलिगोनल शेप. म्हणजे झायलम कशा प्रकारचं कशा शेपचं असतं दॅट इज द पॉलिगोनल शेप अँड हॅव्हिंग अ टेट्राड कंडिशन. म्हणजे मेटाझायलम आणि प्रोटोझायलम. मेटाझायलम कुठे वर आणि प्रोटोझायलम त्याच्या खाली. Then pith usually absent but it is present in the young root and absent in the old root.
तुम्हाला म्हटलं की दोन्ही याच्यामधला जर फरक पाहिजे डायकॉट आणि मोनोकॉट याच्यामधला, तर पीठ ही सेंटरला असते मोनोकॉट प्लांटमध्ये आणि डायकॉट प्लांटमध्ये ही अपसेंट असते, बट जनरली यंग रूटमध्ये आपल्याला ती पाहायला मिळते. पण कुठे? ॲट द सेंटर, ॲबसेंट इन द ओल्ड रूट. सो uh, this is the internal structure of the root, that is monocot and the monocot and dicot plant. This is very important part of the anatomical structure of the plants. म्हणजे जेव्हा तुम्ही अँजिओस्पर्मिक प्लांट आणि दुसरा कोणता ट्रायमेरस प्लांट म्हणजे मोनोकॉट प्लांटचा स्टडी करता, त्याच्यामध्ये सगळ्यात पहिलं आपल्याला इंटरनल स्ट्रक्चर आपण कुठल्याही प्लांटचं जर पाहिलं तर सेपरेशन ऑफ द पार्ट ऑफ द सेल, म्हणजे सेलचं सेपरेशन कशा झालं आहे आणि त्या सेलचं फंक्शन केल्याच्या नंतर त्या प्लांटची ग्रोथ त्याच्यावर डिपेंड राहते. So whole things are found in the internal structure of the, it may be root, it may be stem, it may be leaf. So thank you very much. Again, next chapter we see the secondary growth of the root and as well as the secondary growth of the stem. Thank you very much.